नमस्कार, माझं नाव संजय तुकाराम देसाई। मी मणेरी मतदारसंघातून पंचायत समितीसाठून शेतकऱ्यांच्या वतीने शेतकऱ्यांचा एक प्रतिनिधी म्हणून अपक्ष म्हणून मी फॉर्म भरलेला आहे। ह्या निवडणुकीसाठी अजूनपर्यंत आपण बघतो आहे की ह्या ज्या मुंबईमध्ये महानगरपालिका निवडणुका झाल्या आणि इथल्या ज्या स्थानिक निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये आज जे परिस्थिती राजकीय परिस्थिती बघतो आहे यामध्ये आपल्या सर्वसामान्यांच्या मताला काहीच किंमत नाही आहे। आणि ह्या वेळी आमच्या जे शेतकरी जे खरोखर पक्षनिष्ठा सांभाळून जे पक्षाला मतदान करतात पण त्या मताचा काही उपयोग होत नाही, त्या मताचं व्यवस्थित ध्रुवीकरण होत नाही, ह्याचा कुठेतरी उपयोग व्हावा। आता शेतकरी हा सुशिक्षित आहे, त्याचं मत व्यवस्थित सर्व त्या उमेदवाराला पडावं म्हणून हा मी प्रयत्न केलेला आहे ह्या इलेक्शनला उभं राहण्याचा। मुळात म्हणजे ही काटेकी टक्कर आहे, कदाचित आम्हाला यश येईल की नाही, कारण ह्याच्यामध्ये दिग्गज उभे आहेत, पण त्याची तमा न करता कुठेतरी आम्हाला शेतकरी आमचा संघटित करायचा आहे। आम्हाला पराभवाची चिंता नाही आहे, आमच्या शेतकऱ्यांचं मत व्यवस्थित काढणी लागावं आणि ते कुठेतरी संघटित व्हावं, शेतकरी संघटित व्हावं, शेतकऱ्यांचं संघटन पुढील निवडणुकीत दिसावं, यासाठी म्हणून आम्ही प्रयत्न करून ह्या इलेक्शनला उभा आहे। तसेच यापुढेही प्रत्येक इलेक्शनला प्रत्येक शेतकऱ्यांनी हे आपलं प्रतिनिधित्व करायचं आहे। अजूनपर्यंत आम्ही ह्या दोडामार्ग तालुक्याचा शेतकरी संघटना अध्यक्ष म्हणून आम्ही वेगवेगळी आंदोलने केली, वेगवेगळी उपोषणं केली, वेगवेगळ्या समस्या घेऊन आम्ही प्रत्येक पक्षाकडे गेलो, पण प्रत्येक पक्षाने त्याला वाटाण्याच्या अक्षता लावलेल्या आहेत। त्याच्यामध्ये फक्त आमचे अर्ज घेतलेले आहेत, त्याच्यावरती उपाययोजना असं काहीच झालेली नाही। तर त्यासाठी कुठेतरी आम्हाला संविधानिक काहीतरी एक पद असल्याच्यानंतर आम्ही त्या प्रश्नाला लावून धरू शकतो आणि ते आम्ही वरपर्यंत प्रशासनाला किंवा मंत्रालयापर्यंत पाठवू शकतो, याच्यासाठी म्हणून आम्ही हा प्रयत्न केलेला आहे। कुठेतरी आम्हाला संविधानिक पद मिळालं आमच्या संघटनेला किंवा आमच्या शेतकऱ्यांच्या संघटनाला एक कुठे संविधानिक पद मिळालं तर आम्ही आमचा मागण्या ज्या आहेत, आम्ही आमचे जे प्रश्न समस्या आहे हे आम्ही लावून धरू शकतो, त्याच्यासाठी मी या इलेक्शनला उभा आहे। मला एक सांगा, गेल्या आपण जर मागच्या काही निवडणुका बघितल्या तर त्याच्यात पैशांचा मोठा वापर केला गेला मतदारांचा, बरोबर। मग आताच्या निवडणुकीमध्ये जर तसं होऊ शकतं मग तुमच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करू शकता? मी तर शेतकऱ्यांना असं सांगतोय की ह्या ज्या 2024ला विधानसभा लोकसभा त्याच्यानंतर आताच नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिकाच्या इलेक्शन्स आणि ह्या बघितल्याच्यानंतर जो खरोखर अजूनपर्यंत आमच्या शेतकऱ्यांकडे दोनच पर्याय होते, एक सत्ताधारी आणि एक विरोधक, आणि त्यांच्याकडे तिसरा पर्याय कुठला नव्हता। म्हणून ते कोणाला तरी मत द्यायचं म्हणून त्यांच्या मनात वाटत असून सुद्धा ते मत कोणाला तरी देत होते। तर माझं मत असं आहे की आता शेतकरी हा सुजाण झालेला आहे, यांनी या 4-5 निवडणुकीमधनं सगळं बघितलेलं आहे, टी व्हीवरती बातम्या बघतायत। तर आता शेतकऱ्यांनी उघड डोळे ठेवून ह्या इलेक्शनला पंचायत समितीला मतदान करायचं आहे। हळूहळू पंचायत समितीमध्ये जर समजा शेतकऱ्यांचे संघटन झालं तर पुढे तुमचा जिल्हा परिषदला तुमचा उमेदवार येऊ शकतो, आमदारकी खासदारकीला जाऊ शकतो, की निश्चितच तो तुमचे प्रयत्न सरकारपर्यंत पोचू शकतो, तुमच्या समस्या सरकारपर्यंत मांडू शकतो। तर त्यांनी पैशाच्या आमिषाला न बळी जाता, इतर कोणत्याही गोष्टीला आहारी न जाता खरोखर डोळसपणाने मतदान करायचं। ही इलेक्शन, ही पंचायत समिती ही आय ओपनर आहे सगळ्यांसाठी, तर त्याचा त्यांनी खरोखर विचार करावा आणि सद्सद्विवेक बुद्धीने मतदान करावा।